नमस्कार. आजच्या या विश्लेषणात आपण एका अतिशय रंजक विषयावर चर्चा करणार आहोत. आपण अशा एका दस्तऐवजाचा वेध घेणार आहोत जो हे सिद्ध करतो की एखादी प्रादेशिक मातृभाषा ही केवळ एक बोली नसून स्वतःचे पक्के नियम असलेली ती एक परिपूर्ण भाषा असते. चला तर मग थेटी अंगिका भाषेच्या या संविधानात डोकावूया आणि तिची रचना समजून घेऊया. व्याकरणाच्या कठीण नियमांकडे वळण्यापूर्वी हे मुखपृष्ठ खरंच पाहण्यासारखं आहे. यावर असलेलं मोर आणि सूर्याचं चित्र केवळ सजावट नाही, तर ते थेटी अंगिका भाषेची समृद्ध सांस्कृतिक पाळेमुळे अतिशय सुंदरपणे दर्शवतं. खऱ्या अर्थाने ही या भाषेच्या प्रवासाची एक अतिशय कलात्मक आणि अर्थपूर्ण सुरुवात आहे. या भाषेला संपूर्णपणे समजून घेण्यासाठी आपण हे विश्लेषण 4 मुख्य टप्प्यांतून पुढे नेणार आहोत. पहिल्यांदा आपण भाषेची मुळे आणि तिचा भूगोल पाहू, त्यानंतर तिचा भाषिक डीएनए, मग शब्दांची रचना आणि शेवटी या भाषेला चालवणारी व्याकरण प्रणाली. चला तर मग थेट पहिल्या भागाकडे वळूया. मुळे आणि भूगोल. ही भाषा नक्की उगम कुठून पावली आणि ती कुठे बोलली जाते ते पाहू. सहसा व्याकरण म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर कंटाळवाण्या नियमांची एक यादी येते, बरोबर? पण इथे व्याकरणाला अगदी अचूकपणे भाषेचं प्रत्यक्ष संविधान म्हटलंय. हे संविधान भाषा बोलणाऱ्यांना एक पद्धतशीर चौकट आणि कायद्यांची एक मजबूत प्रणाली देतं. एखाद्या प्रादेशिक भाषेचं स्वतःचं असं अधिकृत आणि पक्कं संविधान असणं ही खरोखरच मोठी गोष्ट आहे. विकासाचा हा क्रम पाहिला तर लक्षात येतं की या भाषेला किती भक्कम ऐतिहासिक वारसा लाभला आहे. ही भाषा अचानक कुठून तरी हवेतून आलेली नाहीये. इंडो युरोपियन भाषेपासून सुरू झालेला हा प्रवास बिहारी उपवर्गापर्यंत येऊन पोहोचतो. मैथिली आणि मगही या भाषांच्या बरोबरीने एका समृद्ध ऐतिहासिक कुटुंबातून ती विकसित झाली आहे. इथे एक खूप गमतीदार निरीक्षण पाहायला मिळतं. 1903 मध्ये ग्रियर्सन यांसारख्या बाहेरील भाषातज्ञांनी या भाषेला एका विशिष्ट सवयीवरून ओळखलं होतं. या भाषेत छैके किंवा छैक म्हणजे आहे या क्रियापदाचा संवादात वारंवार वापर होतो. त्यामुळे त्यांनी या भाषेला छिकाछिकी असं अगदी समर्पक नाव दिलं. आणि या भाषेचा भौगोलिक पसारा काही कमी नाहीये. ही भाषा केवळ एका छोट्या खेड्यात किंवा भागात मर्यादित नसून ती बिहार, झारखंड, पश्चिम बंगालचा काही भाग आणि अगदी नेपाळच्या सीमेपर्यंत विस्तारलेली आहे. तिचा हा भौगोलिक विस्तार खरोखरच थक्क करणारा आहे. आता दुसऱ्या भागाकडे वळूया. भाषिक डीएनए. या भाषेचं ध्वनिशास्त्र आणि उच्चार तिला इतरांपेक्षा वेगळं कसं बनवतात ते पाहू. प्रत्येक भाषेची उच्चाराची एक वेगळी धाटणी असते. इथे अक्षरांचा जो विपर्याय म्हणजे उलटफेर होतो तो खूपच रंजक आहे. प्रमाण भाषेतील नदी हा शब्द इथे लद्दी होतो आणि रहरी हा शब्द लहरी असा उच्चारला जातो. भाषेच्या उच्चारातील हा असा खेळ अगदी नैसर्गिक आणि मजेशीर वाटतो. केवळ अक्षरांच्या उलटफेरीपुरतं हे मर्यादित नाही. या भाषेने स्वतःचे काही ठळक ध्वनी जपले आहेत. उदाहरणार्थ, उच्चारायला जड वाटणारे शच्या जागी इथे सरळ आणि सोप्या सचा वापर होतो. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे यातला अ हा विशिष्ट स्वर, जो या भाषेला हिंदी आणि मैथिलीपासून पूर्णपणे वेगळी स्वतःची अशी एक स्वतंत्र ओळख देतो. तिसरा टप्पा आहे शब्दरचना. या भाषेत शब्दांची उत्पत्ती कशी होते आणि त्यांची बांधणी कशी केली जाते याकडे लक्ष देऊया. या तक्त्यामध्ये शब्दांच्या उत्पत्तीचं अतिशय सुंदर वर्गीकरण केलं आहे. प्राचीन काळापासून जसेच्या तसे चालत आलेले तत्सम शब्द आणि थोडे बदल होऊन आलेले तद्भव शब्द इथे दिसतात. पण त्यासोबतच या मातीतले अस्सल स्थानिक शब्द आणि मास्टर किंवा डॉक्टर यांसारखे परकीय भाषांमधून आलेले आगत शब्दही या भाषेने अगदी सहजपणे स्वतःच्या ढंगात सामावून घेतले आहेत. हे वैशिष्ट्य मात्र खरोखरच लक्षवेधी आहे. नामांची ही त्रिस्तरीय रचना पहा. एखाद्या रबर बँडसारखे शब्द इथे लांबवले जातात. शब्दाच्या शेवटी मा किंवा बा असे प्रत्यय जोडून लघु, गुरु आणि अतिरिक्त असे 3 टप्पे तयार केले जातात, जसे की साडी, सडिया आणि सडीबा. भाषेच्या रचनेतील ही एक अतिशय अनोखी आणि प्रगत पद्धत म्हणावी लागेल. आणि आता आपण शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत, व्याकरण प्रणाली. थोडक्यात सांगायचं तर ही ह्या भाषेची ऑपरेटिंग सिस्टम आहे, जी ह्या सर्व शब्दांना एका सुसंगत रचनेत बांधून ठेवते. वाक्यातील शब्दांचे एकमेकांशी असलेले संबंध जोडणारे दुवे म्हणजे कारक. इथे एकूण 8 कारक आहेत, पण सगळेच सांगत बसलो तर खूप वेळ जाईल. यातला एक अतिशय महत्त्वाचा नियम पाहण्यासारखा आहे, तो म्हणजे सजीव आणि निर्जीव वस्तूंमधील फरक. संबंधकारकामध्ये सजीवांसाठी के आणि निर्जीवांसाठी केरोंचा वापर होतो. व्याकरणातील असा काटेकोर नियम या भाषेची प्रगल्भता सिद्ध करतो. क्रियापदे ही कोणत्याही भाषेचा आणि तिच्या व्याकरणाचा गाभा असतात. या तक्त्यामध्ये पहा,
कोण बोलत आहे आणि कोणाशी बोलत आहे यानुसार क्रियापदांची रचना अगदी काटेकोरपणे कशी बदलते. उत्तम, मध्यम आणि अन्य पुरुषानुसार क्रियापदांचे रूप बदलण्याची ही शिस्तबद्ध पद्धत भाषेच्या परिपूर्णतेची साक्ष देते. या विश्लेषणाच्या शेवटी आपण एका महत्त्वाच्या प्रश्नावर नक्की विचार करायला हवा. आपण आत्ताच जी सखोल ध्वनी प्रणाली पाहिली, रबर बँडसारखी लांबणारी त्रिस्तरीय शब्दरचना पाहिली आणि अत्यंत काटेकोर व्याकरण पाहिलं, हे सर्व पाहता ही भाषा खरोखरच केवळ एक बोली असू शकते का? अजिबात नाही. या भाषेची स्वतःची अशी एक अत्यंत समृद्ध, गुंतागुंतीची आणि परिपूर्ण ओळख आहे, हेच यातून स्पष्ट होतं. आजच्या या विश्लेषणात सोबत राहिल्याबद्दल धन्यवाद.